¿Entiendes que se tiene que dormir? Joder. पानी शिरल होते पूर्ण खिड़कीतून पानी शिरल होते बरोबर आडा आडा खिड़क म्हणून झालं ते पानी इकडे आलं ते सर्व टाइम तो गेले त्या मुळे तो मला लागेल ते घर कोणाचं होतं ते तांबडचं गायकवाड होतं आता तरी पूर्ण करून घेतो इथे काय समस्या येते इथे समस्या आता पाण्याच्या सगळ्या या सगळ्या अशा अडचणी भासलेल्या आहेत आम्ही काय करणार आज तिवरे धरण दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे काय सांगाल कारण आठवणी आजही सर्वांच्या ताज्या आहेत तुमचेसुद्धा नातेवाईक या दुर्घटनेत म्हणजे ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता काय सांगाल त्या संग एकूणच सगळ्या गोष्टी त्या दिवशी मंगळवार होता मंगळवार 2 जुलै अमावस्या मला 9:30 आमच्या दीपक चव्हाण म्हणून एक मुलगा आहे त्याचा साधारण त्याच वेळेत फोन आला की दादा आपलं धरण फुटलं आहे आणि तुझा जो भाऊ गाडी आणायला गेला आहे तर आता तो आला नाही भाई कुठे दिसत नाही त्याच वेळेला चिपळूण प्रांत ऑफिसचे तिथे सावंत भाऊसाहेब म्हणून आहेत त्यांच्याकडे मी कॉन्टॅक्ट केला म्हणजे भाऊसाहेब तिवऱ्याचं धरण जवळ फुटल्यासारखं फिक्स झालं आहे तर तुम्ही ती व्यवस्था काहीतरी करा बाकी कोणाचाही तिथे फोन लागत नव्हता अशा वेळेला करायचं काय मग त्यांच्या प्रांतांच्या गाडीतून ज्यावेळी मी दादरच्या ब्रिजवर आलो साधारण असं एक 50 ते 60 म्हणजे साधारण 100 म्हणाला तरी चालेल मोठा एक पाण्याचा लोंढा दिसत होता आणि त्याच्यामध्ये फ्रीज टीव्ही इतरत्र ज्या गृहोपयोगी सगळ्या वस्तू आहेत अशा दिसल्यावर पायच सरकल्यासारखे झाले जवळजवळ म्हटलं काही खरं नाही आमचं काहीतरी वास्तव सगळं संपलेलं आहे मात्र ज्या वेळेला आम्ही त्या वरच्या मार्गावरून प्रांतांच्या मी गाडीतून वरती आलो बघितलं तर सगळं जवळजवळ संपल्यासारखं दिसलं म्हणजे विसरणं कधीही विसरू शकत नाही आजच्या घडीला ज्याच्या घरातले 5 कुटुंबीय जातात त्याच्यासमोर तुम्ही तुम्हाला उत्तर नेमकं काय देऊ माझ्याकडे काय उत्तर असावं काय सांगू शकत नाही त्याबाबत मी प्रथम समस्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे राहण्याचं ठिकाण ते प्रस्तावित ठिकाण आदोरीचं मंजूर झालं आहे निविदाही काल परवा आम्ही बघितल्या मात्र ते लवकरात लवकर जर झालं 1 वर्षाच्या आतमध्ये प्रशासन त्या ठिकाणी शासन व्यवस्था करून देणार मात्र वर्ष व्हायला आलं जर का कुठेतरी लवकर झालं असतं तर आजच्या घडी लोक गुन्हा गोविंदाने कंटेनरमध्ये तुम्ही थोडंसं बघितलं उन्हाळा पावसाळा हिवाळा तिन्ही ऋतू अगदी जोरात आहेत उन्हाळ्यात म्हणाल तर उन्हाळा जोरात आहे पावसाळ्यात म्हणाल पावसाळा जोरात आहे हिवाळ्यात तीच परिस्थिती आहे त्यामुळे कंटेनरमध्ये राहणं थोड्या दिवसासाठी ठीक आहे पण एवढे दिवस राहताना खूप कठीण आहे आणि जे लोक राहतात ते तुम्हाला पोटतिडकीने सांगू शकतील तिथे समस्या काय आहेत
तिवरे धरणाची दुर्घटना होऊन आता एक वर्षाचा कालावधी पूर्ण होत आलेला आहे. मधल्या काळात पुनर्वसनाच्या दृष्टीने सातत्याने सरकारच्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत या दृष्टीचे प्रयत्न चालू होते. साधारणपणे त्या कालावधीतच नव्याने इलेक्शन निवडणुका झाल्या. निवडणुकानंतर सत्ता संघर्ष आणि स्थापना याच्यामध्ये काही कालावधी गेला आणि त्यानंतर ह्याची सुरुवात होऊन त्याच्या मागे लागण्याचं काम चालू असताना हे कामाला थोडासा वेळ नक्की गेला. पण त्या दरम्यानच्या काळात सिद्धिविनायक ट्रस्ट आदेश बांदेकरांच्या माध्यमातून त्याचबरोबर उदय सामंत यांच्या प्रयत्नाने तिथे 5 कोटीचा निधी निश्चितपणे उपलब्ध झाला. त्याचबरोबर जागेची देखील कलेक्टर साहेब आणि या सगळ्यांच्या माध्यमातून जागा पाहून आम्ही सर्वच जणांनी एक जागा निश्चिती झाली आलेली आहे ती. आणि त्याचं टेंडरही आता नजीकच्या काळात आलेलं आहे. 1-4 दिवसात त्याची अंतिमता त्या टेंडरच्या पूर्तता होईल आणि त्यानिमित्ताने 44 घरांची पूर्तता तिथे होईल. उर्वरित जी घरं आहेत त्याच्यासाठी चिपळूण तहसीलदार त्याचबरोबर प्रांत यांच्या माध्यमातून स्थानिक लेवलला जमीन मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्या पद्धतीचा प्रस्ताव देखील शासन दरबारी पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे हे पुनर्वसन निश्चितपणे एक चांगल्या धर्तीवर होईल अशी अपेक्षा या निमित्ताने मला आहे. थोडासा कालावधी अवधी वेळ ह्या गोष्टी निश्चितपणे लागल्या पण ह्यामध्ये नैसर्गिक देखील आपत्ती करोनासारखं संकट आपल्यामध्ये आल्यामुळे गेले जवळजवळ आपल्याला खऱ्या अर्थाने मार्च एप्रिल मे हे कामाचे दिवस असतात. तेच ह्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आपले थोडेसे जरी गेले असले ते येत्या नजीकच्या काळात शासन स्तरावर याचं योग्य ते नियोजन करून चांगल्या पद्धतीचं पुनर्वसन तिवरे धरणाचं होईल. आणि त्याच अनुषंगाने तिवरे धरणाचे बांधकाम होणं म्हणजे नव्यानं ते धरण बांधणं ही देखील दसपटीच्या विभागाची जर गरज ओळखली तर निश्चितपणे होणं गरजेचं. आपणाला माहिती आहे धरणाच्या फुटीनंतर कालचे पूल नादुरुस्त अनेक पूल नादुरुस्त झाले होते पण माननीय अजितदादांच्या माध्यमातून बजेटमध्ये त्या पुलांची देखील मंजुरी करून घेण्याचं काम मी ज्यावेळी दादांना भेटलो त्यावेळून दादांकडून करून घेतलेलं आहे. ते बजेटमधले पुलांचं पण लवकरात लवकर कामाची सुरुवात होईल म्हणजे ते जे नादुरुस्त पूल आहेत ते देखील चांगल्या पद्धतीचे पूल तिथे तयार होतील. ह्यामुळे शासनाकडे जी प्रलंबित प्रश्न आहेत त्याचा पाठपुरावा ह्या कालावधीत आपण करू हा विश्वास आजच्या दिवशी मी तुम्हाला देतो. 1 वर्ष या घटनेला झालेलं आहे. ज्या पद्धतीने तिथे जी मुलं आहेत त्यांचं शिक्षणाची जबाबदारी सह्याद्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून पवार साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही घेतलेली आहे. जे कोण त्याच्यातून जर कोण राहिला असेल आणि त्याची काय अडचण असेल आणि ज्याला तिथं संपर्क साधता जर आला नसला तरी देखील अजून तिथे आमचा स्वप्नील शिंदे आहेत तो असेल किंवा माझ्यापर्यंत डायरेक्ट जरी ही सगळे आले ती त्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था सही जिथे संस्थेत जिथे जिथं होईल म्हणजे KG ला असेल प्राथमिक शाळेत असेल ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून असेल कोण पॉलिटेक्निकला जाणार असेल कोण फार्मसीला जाणार असेल कोण ॲग्रिकल्चरला जाणार असेल तर त्या माध्यमातून निश्चितपणे केली जाईल. एक मुलगी ॲग्रिकल्चरला होती तिची फीबाबतही पवार साहेबांनी मला स्पष्ट सूचना दिल्यानंतर त्याही मुलीचा आम्ही आमच्या संस्थेमाध्यमात मार्फत विचार नक्की केलेला आहे.